गोळ्या साखळी सोनाची ही पोरी कोणाची गोळ्या साखळी सोनाची ही पोरी Hey, Chris, कोणाची get the band. ए सगळी यार वाजूया बरोबर कमा गोळ्या साखळी सोनाची ही पोरी कोणाची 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 बाप्पा बी बेवडा आणि आई बी बेवडी ही पोरी कोणाची बाप्पा बी बेवडा आणि आई बी बेवडी ही पोरी कोणाची बाप्पा बी लंगडा आणि आई बी लंगडी ही पोरी कोणाची बाप्पा बी लंगडा आणि आई बी लंगडी ही पोरी कोणाची गोळ्या साखळी सोनाची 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 ही पोरी कोणाची आई बी बेवडी ही पोरी कोणाची बाप्पा बी बेवडा आणि आई बी बेवडी ही पोरी कोणाची गोळ्या साखळी सोनाची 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 ही पोरी कोणाची